नमस्कार मंडळी, या भागात आपण चिवडा कसा करायचा ते पाहू। त्यासाठी लागणारे साहित्य: पातळ पोहे, मीठ, हिंग, हळद, तिखट, शेंगदाणे, डाळ्या, शोप, किसमिस, काजू, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मोहरी आणि साखर आणि सुकं खोबरं। सुक्या खोबऱ्याचे बारीक काप करून घ्यायचे आपल्याला। आता आपण चिवडा कसा करायचा ते पाहू। त्यासाठी कढईत तेल घेते मी। तेल गरम झालंय, यात आपण शेंगदाणे, इथे शेंगदाणे तळले गेले ते आपण काढून घेऊया। आता काजू तळून घेऊया। काजू तळून झाले आपले, ते काढून घेऊया। आता आपण खोबरं तळून घेऊया। आता खोबरं झालंय आपलं, खोबरं काढून घेऊया। आता फोडणी करून घेऊया। फोडणीसाठी तेलात मोहरी, हिंग, मिरचीचा रंग बदलेपर्यंत आपण मिरची तळून घेऊ। नंतर त्यात कढीपत्ता टाकू। आता यात कढीपत्ता, किसमिस, शोप, हळद, किसमिस फुलले, तिखट, डाळवा, आणि पातळ पोहे। चवीनुसार मीठ, आणि साखर। आता मिक्स करून घेऊ। आता आपण यात काजू, खोबरं आणि शेंगदाणे तळलेले घालणार आहोत आणि मिक्स करून घेऊया। आता आपण पोहे मंद आचेवर कडक करून घेऊया। चिवडा तयार झालाय। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।